يا علي مدام سلام، गुड मॉर्निंग एवरी वन। आर यू एबल टू हियर माई वॉइस? यस। ओके, शैल वी स्टार्ट टुडेज लेक्चर? ओके, यस मैम। जस्ट म्यूट एट योर एंड इफ यू आर हैविंग एनी डाउट, देन यू कैन अनम्यूट एंड यू कैन आस्क द डाउट। यस्टरडे आई हैव शेयर्ड गूगल क्लासरूम लिंक, बट इट सीम्स टू बी फेसिंग सम एरर ड्यूरिंग लॉगिन। I will once again check the problem, and by the end of the day, I will mail you the next link and you join the Google Classroom. For the class you need, I will share theory notes. If you are having any doubts, then you let me know and I will solve that doubt, because the last unit is not having any numericals. After the single phase transformer, I am going to cover the DC network. For the transformer chapter and a DC network and polyphase AC circuit, it is having numericals and we need to practice numericals. So after the DC circuit, I'm going to take a numerical sessions. So please be prepared. If you are facing any doubt regarding notes, then let me know. I will share to Google Classroom. If you face any doubt for a Google Classroom or for anything, you can personally message me, because for college group you are not admin and you will not be able to message. Okay. So yesterday we have started the topic transformer, and we came up to the basic different types of the transformer, and today we are going to see EMF equation of the transformer. Actually, derivation is not necessary for your branch, but if theory exam has been conducted, then they may ask derivation. So I have taken this screenshot from your textbook and I am going to explain it. The derivation is very simple. Please pay attention. I am giving a AC supply to my circuit, that's why I will get sinusoidal flux, like changing flux. First my flux will start from zero, then it will attain its maximum value 5 m, then it will come to zero at 180 degree, and then again it will rise in the negative direction. So we are using some variables to define the terminologies related to transformer. N1 is nothing but the number of turns of the primary coils. N2 is nothing but the number of turns of the secondary coil. 5 m is the maximum flux in the transformer core, and it is given by BM into A. BM is nothing but the maximum flux density into the area. This formula we have already studied in the magnetic circuit. F is the frequency of the alternating circuit or the alternating current in the hertz, and phi is the from the figure it has been observed that the flux, not phi. We can clearly observe that for covering one complete cycle, we are requiring total time period T. T is nothing but 1 by F. For covering the half cycle, the time period will be T by 2. And for covering the its half cycles upon ardha part, manje 1/4 part cover karayla, mala kiti time lagel? T by 4, it means 1 by 4 time I will require. So in terms of frequency, it will be T by 4F. So same logic they have used here. What Faraday has suggested, as per the rate of change of flux, EMF will get induced. Manje, rate of change of flux, jitka asel titka EMF generate hui. So average EMF will be proportional to V pi by T. आपल्याला काय करायचं आहे, ईएमएफ चं डेरिवेशन काढायचं आहे. ट्रान्सफॉर्मर मध्ये जनरेट होणाऱ्या ईएमएफ चं आपल्याला डेरिवेशन काढायचं.
तर तो ईएमएफ कशाने जनरेट होणार आहे, फ्लक्सने जनरेट होणार आहे. जितके जास्त फ्लक्स, जेवढा जास्त फ्लक्स चेंज तेवढा जास्त ईएमएफ. आपल्याला ऍव्हरेज ईएमएफ मिळेल प्रत्येक वाइंडिंग मध्ये ओव्हरऑल. म्हणजे पहिल्या पॉझिटिव्ह वेव्ह मध्ये समजा 2 व्होल्ट जनरेट झाले, दुसऱ्या निगेटिव्ह वेव्ह मध्ये 2 व्होल्ट जनरेट झाले, मग नंतर 3 झाले, 4 झाले. सो आपल्याला ह्याचं मेन व्हॅल्यू काढावं लागेल की ऑन अन ऍव्हरेज एका वाइंडिंग मध्ये किती ईएमएफ जनरेट होतो आहे. म्हणून आपल्याला रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स कन्सिडर करायचं आहे. दॅट्स वाय वी आर टेकिंग d φ/dt. वन्स अगेन आय एम रिपीटिंग इन इंग्लिश, प्लीज पे अटेन्शन. We have to find the average EMF generated in one turn of the coil of the transformer. Now this average EMF is proportional to the rate of change of flux, average rate of change of flux, which is denoted by d φ/dt. So I am using here d φ/dt. Now d φ/dt means, d φ means change, d operator d, derivative is nothing but the showing the change. So change in flux, and dt will be the time required for the change in flux. Now my flux, you can clearly observe my flux. If we consider the first quarter, this is the half cycle, and half part of it is nothing but the 1/4 of the whole complete cycle. Ya purna cycle chi iparyanta the 180 degree paryanta consider kela tar half cycle asel. Ya half cycle cha puna half kela tar total cycle cha to 1/4 asel. Okay, so it will be pi m. Yes, Mangesh Gavri, are you having any doubt? You have raised a hand. Mangesh, are you having any doubt? You can ask me. Mangesh? Yes, Mangesh. Mangesh Gowri, are you having any doubt? Just WhatsApp me. WhatsApp me your doubt. I will solve it later. The time required for the flux to attain the phi m value is 1/4 of the total time period, means t/4. Same value I am placing here. The change in flux is from 0 to, it is going to phi m. From 0 it is going to phi m, and time period is 1/4. So I will write it as phi m minus 0. Change will be maximum attained value is phi m, initial value is 0. So difference is phi m minus 0, and the total time period which I am requiring it is t/4. t/4 is nothing but the, t is nothing but total time period is 1/f. So it is 1/4m. So by simply solving this, we will get it 4f(φm) Weber per second, and dt for the 1/4 time period is 1/4m. Time period, total time period is inversely proportional to the frequency. T is equals to 1/f. This relation वापरलेला आहे, काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. सो ऍव्हरेज ईएमएफ पर टर्न मला काय मिळालं आहे, 4f(φm) व्होल्ट्स. Now we know that for a sinusoidal wave, form factor is defined as RMS value divided by the average value, and its value is 1.11. Now I know the average value, so I can calculate the RMS value generated in the winding, and I am getting it as 4.445 fm. Now this EMF is generated in one turn of the coil. For if my primary winding is having n number of turns, then I will get E1 is equals to N1 into 4.445 fm. The same has been shown here. Yesterday I have shown this slide, but I think derivation should be included, so I have added it for the today's lecture. I am unmuting you all. Please let me know whether you have understood this derivation. Please reply. Whether you all have understood this derivation? Yes, ma'am. Okay. Yes. Okay. Now we'll move ahead. Ratios of the transformer. There are two types of the ratios of the transformer: current ratio and the voltage ratio. So voltage ratio means primary side voltage divided by the secondary side voltage. Current ratio means secondary side current divided by the primary side current. Inverse relation is there for the current.
and turns ratio. What is mean by turns ratio? Primary side winding ratio divided by the secondary side winding ratio means N1 by N2. Once again, I am repeating in Marathi. Primary side चे सगळे notations आपण 1-1 मी दाखवणार आहोत. Primary voltage E1 or V1, primary current I1, primary turns N1 आणि secondary side चे सगळे V2, E2, N2, I2 अशा पद्धतीने असतील. तर टर्न्स रेशो म्हणजे काय की प्रायमरी साईडला किती कॉइल्स आहेत डिवाइडेड बाय द सेकंडरी साईडला किती कॉइल्स आहेत म्हणजे N1 बाय N2 इज माय टर्न्स रेशो अँड ट्रान्सफॉर्मेशन रेशो इज N2 बाय N1 ट्रान्सफॉर्मेशन रेशो हा टर्न्स रेशोचा इन्व्हर्स असतो सो दिस इक्वेशन इज डिफाइनिंग ऍट इफ N2 इज ग्रेटर दॅन N1 मीन्स इफ वी आर गेटिंग के ग्रेटर दॅन 1 then transformer is called as step up transformer. K म्हणजे काय आहे आपलं N2 by N1. जर माझा N2 मोठा आहे तर काय असेल जर N2 चा winding मोठा असेल तर N2 by N1 चा ratio हा 1 पेक्षा मोठा येणार आहे त्याच्यामुळे मला काय मिळतं आहे स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आपण कधी म्हणणार जेव्हा सेकंडरी साईडला मला मिळणारं व्होल्टेज हे जास्त आहे. ते कधी जास्त असेल जेव्हा सेकंडरी साईडच्या वाइंडिंग जास्त असते. ओके Similarly, when N2 is less than N1, means the ratio of N2 by N1 will be less than 1, then it is called as a step-down transformer because I am getting less voltage on the secondary side. There is a difference between turns ratio and the transformation ratio. Please understand it properly for the numericals. Next part is equivalent circuit of the transformer. Now, this is the equivalent circuit of the transformer. Why we need to study the equivalent circuit of the transformer? आपल्याला इक्विवलेंट सर्किट कशासाठी स्टडी करायचं आहे. आता कुठल्याही सर्किटचं जर तुम्हाला अनालिसिस करायचं असेल तर तुम्ही काय बघाल की मी इतकं व्होल्टेज दिलं आउटपुट किती मिळते. अल्टिमेटली मी आउटपुट बघणार की मला किती मिळते. त्याच्यासाठी मला काय काय माहीत पाहिजे. सर्किटला सप्लाय केलेला व्होल्टेज माहीत पाहिजे. रेझिस्टन्स किती आहे सर्किटमध्ये. मग त्याच्यावरनं मला कळेल की व्होल्टेज किती ड्रॉप होतोय आणि आउटपुटला मला किती व्होल्टेज मिळते. पण मग आता ट्रान्सफॉर्मर मध्ये असं असतं की प्रायमरी साईडला वाइंडिंग आहेत आणि सेकंडरी साईडला पण वाइंडिंग आहे. मग आपल्याला एकतर सगळे रेजिस्टर आणि इंडक्टर इकडे आणायचे किंवा प्रायमरीला किंवा प्रायमरी ते सेकंडरीला न्यायचे आणि एक कम्प्लीट सर्किट बनवायचं. एक कम्प्लीट सर्किट बनवलं तर आपल्याला कळेल की टोटल रेजिस्टन्स किती आहे सर्किटमध्ये टोटल इंडक्टन्स किती आहे आणि त्याच्यावरनं आपण टोटल रिएक्टन्स किती आहे त्याच्यावरनं आपल्याला कळेल की सर्किट मध्ये किती करंट फ्लो होतो. ओके सो सेम आय हॅव एक्सप्लेन हियर द इक्विवलेंट सर्किट डायग्राम फॉर एनी डिवाइस कॅन बी क्वाईट हेल्पफुल इन द प्री डिटर्मिनेशन ऑफ द बिहेवियर ऑफ द डिवाइस अंडर द वेरियस कंडिशन ऑफ द ऑपरेशन. इक्विवलेंट सर्किट इज नीडेड टू नो द सर्किट ऑपरेशन सर्किट करंट फॉर द वेरियस लोडिंग कंडिशन लाईक इफ आय एम अटॅचिंग कूलर फॉर माय ट्रान्सफॉर्मर then how much current I require to run that cooler. If I am attaching TV cooler and fridge, then how much current I will need. To know that, we need to study equivalent circuit. It is a simply circuit representation of the equation describing the performance of the device. The simplified equivalent of the transformer can be drawn by representing all the parameters of the transformer either on one side, that is, or on the secondary side or the primary side. So the resultant equivalent circuit will be like this. Now this part is not included for your exam. For your exam, they have directly included this part in your syllabus, equivalent resistance of the transformer. तुमच्या परीक्षेसाठी त्यांनी पुस्तकामध्ये तुम्हाला हे दिलेलं नाही आहे इक्विवलेंट सर्किट ऑफ ट्रान्सफॉर्मर. पण तुम्हाला कळलं पाहिजे की आपण नेमकं काय करतो. त्याच्यासाठी मी दोन इमेजेस टाकले आहेत. प्रायमरी साईडला जी वाइंडिंग आहे ती वाइंडिंग आहे कॉइल आहे त्यामुळे त्याचा स्वतःचा रेझिस्टन्स असेल स्वतःचा इंडक्टन्स असेल म्हणून आपण त्याचा रिएक्टन्स X1 दाखवला आहे प्रायमरी साईडचा रेझिस्टन्स दाखवला आहे R1 सेकंडरी साईडचा R2 आणि X2. दिस आय एक्सप्लेन यू इन द लास्ट लेक्चर. द करंट टोटल करंट ट्रॅव्हलिंग फ्रॉम द प्रायमरी साईड इज डिवायडेड इन टू वॅक्यूम कंपोनंट अँड द मॅग्नेटायझिंग कंपोनंट. So it will also have in both R0 and X0. Now what is happening, why we are looking at this component? Whenever the flux gets generated in the primary side of the winding, it will induce EMF in that winding itself.
जेव्हा प्रायमरी वाइंडिंग मध्ये करंट फ्लो होतो तेव्हा फॅरडेज लॉ मुळे त्याचा स्वतःचा ईएमएफ एक जनरेट होईल आणि तो ईएमएफ क्रॉस करून त्याला आउटपुट द्यायचा आहे सेकंडरी साईडला. दॅट इज नथिंग बट द लिकेज ड्रॉ और अँड दॅट इज डेव्हलप बिकॉज ऑफ दिस लिकेज इंडक्टन्स अँड लिकेज रेझिस्टन्स. सो दिस इज इन्क्लुडेड इन दिस डायग्राम. नाउ वी आर गोइंग टू फाइंड इक्विवेलेंट रेझिस्टन्स ऑफ द ट्रान्सफॉर्मर. आता आपण इक्विवेलेंट रेझिस्टन्स बघणार आहोत ट्रान्सफॉर्मरचं. मला काय करायचं आहे, सेकंडरीचे पॅरामीटर सगळे आर टू एक्स टू प्रायमरीला आणायचे किंवा प्रायमरीचे पॅरामीटर आर वन एक्स वन हे सेकंडरीला न्यायचे आहे. मग ते कसे न्यायचे? आयडियली ट्रान्सफॉर्मर मध्ये काहीच लॉस नसतो, रेझिस्टन्स नसतो, जेवढी पॉवर मी दिली तेवढी आउटपुटला मिळायला पाहिजे. बट प्रॅक्टिकली इट इज नॉट पॉसिबल. सो फॉर द कॅल्क्युलेशन वी आर डुईंग आयदर कन्वर्जन, प्रायमरी साईड कन्वर्जन ऑर द सेकंडरी साईड कन्वर्जन. व्हाईल कन्व्हर्टिंग दिस वी आर मेकिंग द व्होल्टेज ड्रॉप सेम. मीन्स इफ आय कन्वर्ट दिस रेझिस्टन्स आर वन इन टू आर टू साईड अँड टेकिंग सम मल्टिप्लाइंग फॅक्टर अँड कन्व्हर्टिंग इट टू हिअर, देन आय शुड एन्श्युअर दॅट सेम व्होल्टेज ड्रॉप शुड ऑकर ऑन द सेकंडरी साईड. फॉर एक्झाम्पल इन द आर वन इफ इट इज प्रोव्हाइडिंग 4 volt ड्रॉप, आफ्टर कन्व्हर्टिंग इट into secondary side it must provide 4 volt drop, proportionate drop only. So the resistance is transferred from one side to another side in such a manner that percentage of voltage drop remains the same when represented on the either side. Now how to represent it? For the numericals this topic is very important. Ani numerical sathi kasa lakshat thevayche tyachi ek trick ahe mi tumhala sangnar ahe. फक्त तुम्ही आधी कन्सेप्ट समजून घ्या आपण काय करतो आहे. कन्सेप्ट जर समजला नाही तर न्यूमरिकल मध्ये काय विचारलंय तुम्हाला कळणार नाही. नाउ लेट द प्रायमरी रेझिस्टन्स आर वन बी ट्रान्सफर टू द सेकंडरी साईड अँड द न्यू व्हॅल्यू ऑफ द रेझिस्टन्स इज आर वन डॅश. आता इथे एक इम्पॉर्टंट कंडिशन आहे तुम्हाला, तुम्ही प्रायमरी साईडचे कंपोनंट जर सेकंडरी साईडला नेले तर काय करायचं, नोटेशन्स तेच ठेवायचे, फक्त त्याच्या डोक्यावर डॅश द्यायचा. समजा आय वन करंट माझा आय टू साईडला गेला तर काय होईल, आय वन डॅश होईल. व्ही रिझल्टंट व्होल्टेज व्ही वन ऑन द टर्मिनल्स ऑफ द प्रायमरी साईड ट्रान्सफर टू द सेकंडरी साईड विल बी डिनोटेड बाय व्ही वन डॅश. पुन्हा एकदा रिपीट करते, लक्ष द्या. जर आपण प्रायमरी साईडचे कंपोनंट सेकंडरी साईडला ट्रान्सफर केले तर सगळ्याच्या नोटेशन्स मध्ये त्याच्या पायाशी वन वन आहे व्हेरिएबलचे, आर वन, आय वन, व्ही वन. आणि सेकंडरी साईडला नेलं की त्याला डॅश करायचं. सेम कन्सेप्ट आहे, जर सेकंडरी पासून जर तुम्ही सगळे कंपोनंट प्रायमरीला आणले तर त्याला डॅश म्हणायचं आणि त्याचं व्हेरिएबल मात्र सेम राहील. डॅशचा अर्थ काय की तो दुसऱ्या साईडला तुम्ही ट्रान्सफर करताय. आता कसं करणार, कोणता कोण कुठे ट्रान्सफर केलाय? वन म्हणजे काय? प्रायमरी साईड. डॅश म्हणजे काय की तो आधी प्रायमरीला होता आणि आता सेकंडरीला गेले. द आर वन डॅश इज कॉल्ड द इक्विवेलंट रेझिस्टन्स ऑफ द प्रायमरी रेफर टू द सेकंडरी साईड ऍज शोन इन द फिगर बिलो. I1 and I2 are the full load primary and the secondary current respectively. Now, what we are doing, we are transferring this R1 to the secondary side, that is this side. So I will denote it, the transfer resistance I will denote by R1 dash, and this is the equivalent circuit. Now this will be my equivalent circuit. Now now it is very easy to solve this circuit. How we are going to solve it, if I am giving 230 volt supply voltage and as per the turns ratio it is stepping up and getting 440 volt here, so how much current will flow through this? So what I will do, I will simply add this resistance as 440 by R2 plus R1 dash and I will get the total current flowing in the circuit. तुम्ही एकदा सांगते, लक्ष द्या. आता आपण काय केलं, आर वन साईडला जो प्रायमरी साईडला जो रेझिस्टन्स होता तो इकडे नेला, त्याला आर वन डॅश डिनोट केलं आणि आता मला इथे किती करंट फ्लो होतोय तो काढायचा आहे. तर आता मी आरामात काढू शकते कारण माझ्याकडे सर्किटमधले असलेले सगळे रेझिस्टन्स आहेत. मग समजा मी 230 व्होल्ट दिले, हा स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आहे, सेकंडरीला 440 व्होल्ट मिळत आहे, तर मी काय करेल, 440 व्होल्ट डिवाइडेड बाय व्ही बाय आर करेल, हे टोटल रेझिस्टन्स त्याला डिवाइड करेल व्ही बाय आर ना करेल आणि मला इथला टोटल करंट मिळेल. सो द इक्विवेलंट सर्किट ऑफ द प्रायमरी रेफर टू द सेकंडरी. काय असेल इक्विवेलंट रेझिस्टन्स तुमचं, या दोघांची ऍडिशन करून मला काय मिळेल, आर इक्विवेलंट रेफर टू द सेकंडरी. आर ई आर सफिक्स ई एस, ई मीन्स इक्विवेलंट, एस मीन्स इट इज सेकंडरी साईड सर्किट.
transfer the primary side to the secondary side. So I am representing it by E suffix F. Now, what is the formula for it? Now, we have already considered the condition that voltage drop on the both the sides should remain the same. Means I2 R1 dash by V2 is equals to I1 R1 divided by V1. पुन्हा एकदा सांगते लक्ष द्या. आपण काय करतो आहे, प्रायमरीचा रेजिस्टन्स सेकंडरीला नेतो आहे, पण ते नेताना आपण व्होल्टेज ड्रॉप सेम ठेवतो. म्हणजे सेकंडरीला आर वन डॅश नेला तरीही मला जेवढा व्होल्टेज ड्रॉप मिळते तेवढंच प्रायमरीला मिळणार आहे. मग व्होल्टेज ड्रॉप मी काय केला, इक्वल केला, पर्सेंटेज व्होल्टेज ड्रॉप आपण सेम मेंटेन ठेवतो. पर्सेंटेज घेतो म्हणून इथे 100 आहे. तर सेकंडरी साईडला करंट काय आहे, आपला आय टू. आता सेकंडरीचा रेजिस्टन्स कोणता आहे, आर वन डॅश. जो मी आर वन इकडे ट्रान्सफर केला होता सेकंडरीला, तो मी आर वन डॅश ने डिनोट करेल. सेकंडरीचा व्होल्टेज व्ही टू. सो दिस इज माय सेकंडरी साईड ड्रॉप अँड दिस इज माय प्रायमरी साईड ड्रॉप. आय वन प्रायमरीचा करंट, आर वन प्रायमरीचा रेजिस्टन्स आणि व्ही वन प्रायमरी व्होल्टेज, प्रायमरी साईड व्होल्टेज. सो आर वन डॅशचा मला फॉर्म्युला काय मिळतो आहे, आय वन बाय आय टू इंटू व्ही टू बाय व्ही वन इंटू आर वन. Now this is also K and this is also K. Transformation ratio आहे हे. त्याच्यामुळे आपण याला काय म्हणू शकतो, K square. K into K is K square. V2 by V1 is nothing but N2 by N1. That is means N2 by N1 म्हणजे काय, K. म्हणून हा पण झाला K. आणि it is inversely proportional to current. म्हणजे V2 by V1 असेल तर इथे I1 by I2 येईल. That is nothing but K. So, वी आर गेटिंग अ के स्क्वेअर आर. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही प्रायमरी साईडचे कंपोनेंट सेकंडरी साईडला नेता तेव्हा ट्रान्सफॉर्मेशन रेशियोच्या स्क्वेअर ऑफ टाइम्स तो रेजिस्टन्स बदलतो. टोटल इक्विवेलेंट रेजिस्टन्स रेफर टू द सेकंडरी विल बी आर टू प्लस के स्क्वेअर इंटू आर. नाउ विल डू अनदर केस. वी आर गोइंग टू ट्रान्सफर नाउ सेकंडरी साईड रेजिस्टन्स टू द प्रायमरी साईड. If we are doing secondary resistance to the primary side, म्हणजे मी काय केलं, इथे जो सेकंडरीचा रेजिस्टन्स होता तो जर मी प्रायमरीला आणला तर त्याचं नोटेशन काय होईल, आर टू तसंच राहील, फक्त डोक्यावर डॅश येईल, आर टू डॅश. मग इक्विवेलंट रेजिस्टन्स काय असेल, आर वन प्लस आर टू डॅश. सो इट विल बी आर ई सफिक्स पी. म्हणजेच काय, आर इक्विवेलंट रेफर टू द प्रायमरी साईड. नाऊ the equivalent resistance will be given by the same formula. आपण पुन्हा जर असंच केलं, I1 R2 dash divided by V1 into 100, I2 R2 divided by V2 into 100, तर आपल्याला फॉर्म्युला असा मिळतो आहे. आता ह्याच्यामध्ये चेंज हा आहे की तुम्ही सेकंडरी कडनं जर प्रायमरीला आले तर तुम्हाला डिवाइड बाय के स्क्वेअर करावं लागतं रेजिस्टन्सला, आणि जर प्रायमरी कडनं सेकंडरीला गेलं तर मल्टीप्लाय बाय के स्क्वेअर करावं लागतं. तर न्यूमरिकल्स मध्ये हे लक्षात कसं ठेवायचं, आयदर यू कन्सिडर देर आर टू ट्रिक्स फॉर इट. कुठली एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही प्रायमरी साईडने सेकंडरी साईडला गेले तर रेजिस्टन्स इंडक्टन्स ह्याला के स्क्वेअर टाइम्स मल्टिप्लाय करायचं. के म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन रेशियो. ट्रान्सफॉर्मेशन रेशियो म्हणजे एन टू बाय एन वन, नंबर ऑफ टर्न्स ऑन द सेकंडरी साईड डिवायडेड बाय नंबर ऑफ टर्न्स ऑन द प्रायमरी साईड. आता काय केलं जातं, बऱ्याचदा तुमच्या एक्झाम मध्ये तुम्हाला टर्न्स रेशो दिला जातो आणि तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही सेकंडरी साईडचा रेजिस्टन्स काढा, सेकंडरी साईडला इक्विवलेंट रेजिस्टन्स काढा. मग तुम्हाला तुम्ही चुकून न्युमेरिकल मध्ये तो टर्न्स रेशो घेता. टर्न्स रेशो नाही घ्यायचा, त्याला वन बाय के. टर्न्स रेशो इज के इज इक्वल्स टू वन बाय एन, त्याला उलट करायचं. वन बाय घ्यायचं, समजा 1:10 जर तुम्हाला टर्न्स रेशो दिलाय तर तुमचा ट्रान्सफॉर्मेशन रेशो काय असेल, 10:1 असेल. तर ते घ्यायचं. मग प्रायमरी टू सेकंडरी गेले तर मल्टिप्लाय बाय के स्क्वेअर, कुठल्याही क्वांटिटीला जी क्वांटिटी तुम्ही तिकडे ट्रान्सफर करणार दॅट इज मल्टिप्लाय बाय के स्क्वेअर. अँड इफ इट इज सेकंडरी साईड क्वांटिटीज आर ट्रान्सफर टू द प्रायमरी साईड देन यू आर डिवायडिंग दॅट क्वांटिटी बाय द के स्क्वेअर. दिस इज वन ट्रिक. The another trick is if you are going for the high voltage side, like so if you are converting, समजा तुमचं primary ही LV winding आहे, तुम्ही जर समजा step up transformer use करता आहे
आणि तुम्हाला जायचं आहे प्रायमरी टू सेकंडरी साईड. तर म्हणजे तुम्ही काय करताय, लो व्होल्टेज साईड कडनं हाय व्होल्टेज साईड कडे जाताय. सो इफ यू आर गोइंग टू द हाय व्होल्टेज साईड देन ऑब्विसली युअर रेझिस्टन्स विल बी हाय बट करंट विल बी लो. रेझिस्टन्स इज हाय बट करंट विल बी लो. सो रेझिस्टन्स हाय पाहिजे म्हणजे काय पाहिजे, तुमचा ट्रान्सफॉर्मेशन रेशियो हा मल्टिप्लिकेशन मध्ये आला पाहिजे. द रिव्हर्स इज द केस फॉर द लो व्होल्टेज साईड. इफ यू आर गोइंग टू द लो व्होल्टेज साईड, जर तुमचा स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आहे, प्रायमरी साईडला हाय व्होल्टेज आहे, सेकंडरीला लो व्होल्टेज आहे, तर तुम्ही हायर कडनं लोअर कडे जात आहात, तर तुम्हाला रेझिस्टन्स सुद्धा लो मिळायला पाहिजे. सो यू रेफर दिस ट्रिक फॉर द अर्लियर वन. सो विथ द हेल्प ऑफ दॅट सेम ट्रिक यू विल गेट टू नो इफ यू आर. आता आपण काय केलं, आपण रेझिस्टन्स ट्रान्सफर केले, तसेच आपल्याला रिएक्टन्स सुद्धा ट्रान्सफर करावं लागेल. सो प्रायमरी रिएक्टन्स इज डिनोटेड बाय, सॉरी माय स्क्रीन इज गेटिंग चेंज, जस्ट वेट. इफ यू आर ट्रान्सफरिंग प्रायमरी इंडक्टन्स, प्रायमरी रिएक्टन्स टू द सेकंडरी साईड, देन इट्स इक्विवेलंट विल बी एक्स वन ई and its equivalent will be x2 dash if you are transferring. Just wait, they have referred the case where leakage reactant x2 is transferred to the primary side. If x2 is transferred to the primary side, x2 jar tumhi primary side la transfer kela tar to kay asel, x2 dash mhanun denote hoil. So kay denote hoil, x2 dash. It will be denoted by x2 dash. x2 dash. x2 dash म्हणजे काय असेल, तुम्ही सेकंडरी कडनं प्रायमरी कडे येतात म्हणजे x2 डिवाइडेड बाय a स्क्वेअर. सिमिलरली इफ यू आर ट्रान्सफरिंग फ्रॉम प्रायमरी टू सेकंडरी देन k स्क्वेअर टाइम्स x1. सो बाय युझिंग दिस यू कॅन सॉल्व द न्यूमेरिकल. इन द न्यूमेरिकल द पॉप्युलरली दे विल आस्क यू how calculate the leakage reactants on the primary side if x2 x1 values are so and so, turns ratio is so and so, like that. Now there is one more term, total impedance. Impedance म्हणजे काय, resistance plus reactance. कधी कधी न्यूमेरिकल्स मध्ये ते विचारतात फक्त रेझिस्टन्स ची व्हॅल्यू सांगा सेकंडरीला ट्रान्सफर केल्याची, फक्त करंट ची व्हॅल्यू सांगा किंवा फक्त व्होल्टेजची व्हॅल्यू सांगा, पण कधी कधी ते न्यूमेरिकल मध्ये विचारतात की इम्पेडन्सची व्हॅल्यू सांगा. सो जर तुम्हाला इम्पेडन्सची व्हॅल्यू विचारली तर इम्पेडन्स साठी सुद्धा सेम ट्रिक आहे. प्रायमरी साईडने सेकंडरी साईडला गेलं की काय करायचं, मल्टिप्लाय बाय के स्क्वेअर. आणि जर सेकंडरी साईड टू प्रायमरी आलं, हे बघा प्रायमरी टू सेकंडरी गेलं तर काय आलं, के स्क्वेअर झालं. पण मी कुठला ट्रान्सफर करते, प्रायमरीचा इम्पेडन्स ट्रान्सफर करते, म्हणून हा वन इक्विवेलंट. वॉट इज इक्विवेलंट म्हणजे टोटल इम्पेडन्स ऑन द प्रायमरी साईड. टोटल इम्पेडन्स ऑन द प्रायमरी साईड काय असेल, आर प्लस जे एक्स, बट प्रायमरी साईड नोटेशन. सिमिलरली सेकंडरी साईडचं काय असेल, तुमचं सेकंडरी साईडचं काय असेल, झेड टू ई इक्वल्स टू आर टू ई प्लस जे टाइम्स एक्स टू. सो दिस इज द वे वी हॅव टू सॉल्व इन न्यूमेरिकल. फक्त तुम्हाला याच्यावर न्यूमेरिकल्स येणार आहे. सॉरी माय स्क्रीन इज कंटिन्युअसली गेटिंग चेंज. ओके, सो न्यूमेरिकल साठी तुम्हाला फक्त ही ट्रिक लक्षात ठेवा की के कधी मल्टिप्लाय होतोय आणि के कधी डिव्हिजन मध्ये जातो, त्याच्यावर न्यूमेरिकल्स येतील. नाऊ नेक्स्ट टॉपिक इज लॉसेस इन द ट्रान्सफॉर्मर. इफ पॉसिबल टुडे ऑल्सो आय विल टेक वन मोर लेक्चर ऑन द गुगल क्लासरूम बिकॉज झूम इज हॅव्हिंग सम टाइम डिले. Meanwhile, I will cover certain topic, losses in the transformer. Now there are two types of losses occurring in the transformer. Why we need to study the losses in the transformer? The losses का शिकायचे आहे, अल्टिमेटली आपण कुठलाही डिव्हाइस वापरतो तर त्याचा आपण इफिशियन्सी बघतो, किती मला युजफुल आहे डिव्हाइस वापरणं. त्यासाठी आपण आपल्याला माहित पाहिजे की मी इतकं इनपुट देतो आहे देते आणि तेवढं आउटपुट मिळते, मध्ये एवढा एनर्जी लॉस होतो आहे. सो लॉसेस काय होतात ह्याच्यावर तुमची इफिशियन्सी डिपेंड आहे ट्रान्सफॉर्मरची. सो देर आर टू टाइप्स ऑफ प्रॉमिनंट लॉसेस इन द ट्रान्सफॉर्मर.
core losses and the copper losses. Core losses means the losses occurring in the core of the transformer. जे लॉसेस ट्रान्सफॉर्मरच्या कोर मध्ये म्हणजे आउटर बॉडी मध्ये ट्रान्सफॉर्मरची जी वाइंडिंग ज्याच्यावर गुंडाळलेली आहे त्या कोर मध्ये जे लॉसेस होतात त्याला म्हणायचं कोर लॉसेस. आणि जे लॉसेस वाइंडिंग मध्ये होतात आहेत त्यांना म्हणायचं कॉपर लॉसेस. ज्या त्या वाइंडिंग मध्ये होणार आहेत दॅट इज नथिंग बट द कॉपर लॉसेस. नाउ कोर लॉसेस आर डिवाइडेड इंटू टू टाइप्स, एडी करंट लॉस अँड द हिस्टरेसिस लॉस. देर आर टू टाइप्स ऑफ लॉसेस of the core loss, eddy current loss and the hysteresis loss. So what is meant by eddy current loss and what is meant by hysteresis loss? Eddy currents म्हणजे काय? तुम्ही primary side ला voltage देणार आहात त्याच्यामुळे त्याचे स्वतःचे flux generate होतात. flux generate झाल्यामुळे स्वतःचा त्याचा EMF सुद्धा induced होतो आणि त्याच्यामुळे circuit मध्ये current flow होतो. म्हणजे primary side चं जी body आहे त्याच्यामध्ये current हा flow होतो. तो काही आउटपुट साइडला तुम्हाला युजफुल नसतो. दॅट करंट इज नॉट युजफुल ऑन द आउटपुट साइड ऑफ द ट्रान्सफॉर्मर. तो काही तुम्हाला आउटपुट साइडला वापरता येत नाही. तो फक्त ट्रान्सफॉर्मरच्या कोर मध्ये फिरत राहतो. त्याला म्हणायचं तो मिनिमम असतो त्याच्यामुळे आउटपुट त्याच्यामुळे आपल्याला काही आउटपुट मिळत नाही. दॅट इज नथिंग बट द एडी करंट लॉस. आणि हिस्टरेसिस लॉस म्हणजे काय? ट्रान्सफॉर्मरची जी तुमची कोर आहे जी तुमची ते ती विंडो फ्रेम जी आहे तर ती फेरोमॅग्नेटिक मटेरियल पासून बनलेली असते. व्हॉट इज मीन बाय फेरोमॅग्नेटिक मटेरियल? ज्याला मॅग्नेटिक प्रॉपर्टीज आहे असं मटेरियल ज्याला थोड्या वेळासाठी आपण जर करंट दिला किंवा मॅग्नेटच्या अंडर ठेवलं तर ते स्वतः एक मॅग्नेट बिहेव करतं. दॅट इज नथिंग बट द फेरोमॅग्नेटिक मटेरियल. मग आपल्याला असं मटेरियल का पाहिजे आहे तर त्याच्यामध्ये लॉस होतो आहे का पाहिजे आहे? कारण आपण जेव्हा सप्लाय देणार आहोत वाइंडिंगला तेव्हा त्याच्यामधनं जे फ्लक्स तयार होणार आहे ते इझिली त्या कोर मधनं पास व्हायला पाहिजे. जर मी लाकडाची फ्रेम वापरली तर चालेल का? नाही चालणार. कारण लाकडाच्या फ्रेम मधनं तो फ्लक्स काय होतील? वॅनिश होतील. लाकडाच्या फ्रेम मधनं फ्लक्स वॅनिश होतील आणि त्याचा मला काहीच यूज होणार नाही. सो आय नीड अ मॅग्नेटिक कोर फॉर द ट्रान्सफॉर्मर डिझाईन. मग या मॅग्नेटिक कोर मध्ये डायपोल्स असतात. इन 12th स्टँडर्ड यू हॅव स्टडीड इट. फेरोमॅग्नेटिक मटेरियल मध्ये डायपोल्स असतात. जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिक करंट पास करता तेव्हा ते डायपोल स्वतःला एका लाईन मध्ये अरेंज करतात आणि बिहेव्ह ऍज अ मॅग्नेट. बट वेन यू सप्लाय ऑफ करता तुम्ही तर तेव्हा ते डायपोल स्वतः पुन्हा रॅन्डम अरेंज होत नाही. त्याला डीमॅग्नेटाईज करावं लागतं. मग या कंटिन्युअस मॅग्नेटायझेशन आणि डीमॅग्नेटायझेशन मुळे त्या सर्किट त्या मटेरियल मध्ये काही एनर्जी वेस्ट होते इन द फॉर्म ऑफ इट. दॅट इज कॉल्ड ऍज हिस्टरेसिस लॉस. नाउ बोथ दिस लॉसेस आर ऑकरिंग इन द कोर ऑफ द ट्रान्सफॉर्मर. आय एम अनम्यूटिंग यू ऑल. प्लीज लेट मी नो इफ यू आर हॅव्हिंग एनी डाऊट टिल नाउ. I'm taking attendance, just wait.